हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घेऊन आली आहे नवीन रेसिपी नारळाच्या वड्या। आता नारळी पौर्णिमा जवळ आली आहे ना, त्यासाठी विशेष नारळाच्या वड्या। त्यासाठी साहित्य मी ते साखर घेतलेली आणि वेलची पूड घेतलेली आणि काजू बदाम थोडे घेतलेले आहेत। बटाटा उकडून त्याचं खीस घेतलेलं आहे। एक मोठा नारळ खिचून घेतलाय। कढईत 1 चम्मच तूप टाकून घेऊया। साखर टाकून घेऊया आणि किसलेला नारळ टाकून घेऊया। आता हे परतून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया। स्लो गॅसवर साखर म्हणजे मेल्ट होईपर्यंत आपण ठेवून द्या, शिजून घ्यायचं म्हणजे चांगलं। मीठ आपण 2 चम्मच यात टाकून घेऊया। हे नसेल आपल्याकडे, हे बघा, तर तुम्ही दूध पण टाकू शकतात। या वाटी अर्धी वाटी, हे बघा, 1 चम्मच टाकून घेऊया। हे बघा, अजून 1 चम्मच टाकून घेऊया। आणखी 2 चम्मच घालूया। 10 ते 15 मिनिटांनंतर साखर विरघळलेली आहे। यात आपण खिसलेला बटाटा घालून घेऊया। हे बघा, आणि हे बघा, हे सगळं एकजीव करून घेऊया आपण। हे बघा, हे सगळं एकजीव झालेलं आहे। आता आपण वेलची घालूया। बस, अर्धी ठेवून घेऊ थोडी। आता आपण हे मिक्स करूया परत। हे सर्व आपल्याला घट्ट स्लो गॅसवरच करायचं आहे, पूर्ण घट्ट। आता हे बघा, याचा गोळा झालेला आहे आपल्या, म्हणजे आपण आता गॅस बंद करूया। हे बघा, मी करते। हे बघा, मी ताटामध्ये तूप घालून घेतलेलं। आता हे आपण टाकून घेऊया। हे बघा, आपल्या नारळाच्या वड्या मस्त तयार झाल्या। हे बघा, आपल्याला असंच 3 तास फ्रीजमध्ये ठेवायचे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। बाय, थँक्यू।